नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला कोकणातील पारंपरिक रेसिपी चण्याच्या पिठाची करंजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। चला तर मग आपण करंजी करण्यासाठी किचनकडे वळूया। इथे मी अर्धा किलो चणे घेतले। हे असे बारीक चणे असतील तर सारण छान होतं चवीला। त्यानंतर मी पाव किलोपेक्षा थोडं जास्त गूळ घेतलंय बारीक किसून। त्यानंतर इथे जायफळ, वेलची आणि थोडीशी सुंठ घेतली अगदी नावाला, ते बारीक वाटून घेतले मी। त्यानंतर इथे काजू थोडेसे बारीक वाटून घेतले। 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलंय मी, बारीक किसून घेतलं। वरचं काळं सर्व काढून टाकले सारण त्याची आणि फक्त पांढरा भाग घेतलाय त्याचा। त्यानंतर तीळ घेतले। तीळ हे तुमच्या आवडीप्रमाणे किती कमी जास्त तुम्ही करू शकता। मनुके, चारोळ्या आणि खसखस थोडी, यापैकी तुम्ही काही स्किप करू शकता। मला जे आवडत असेल ते तुम्ही घालू शकता। आता आपण हे चणे भाजून घेऊया। आपण आता गॅस चालू करूया आणि हे चणे चांगले भाजून घेऊया खरपूस। सुरुवातीला आपण गॅस 2 मिनिटं मोठा ठेवलाय, जेणेकरून आपलं हे भांडं पण चांगलं तापेल आणि चणे जरा गरम होतील। भांडं आपलं तापल्यानंतर थोडा गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला हे भाजायचे, नाहीतर ते कच्चे राहतील आतमध्ये। आपल्याला जास्त भाजायचे नाहीये, ते कच्चा वास त्याचा जायला पाहिजे आणि सालं अशी छान खरपूस व्हायला हवी, मग आतमधून चांगले भाजले जातात ते। असे सतत ढवळत नाही राहायचंय, थोडा वेळ त्यांना गरम व्हायला द्यायचंय। गरम झाले की पुन्हा ढवळायचं। बारीक गॅसवर छान भाजले जातात ते, मग फुलतात आणि ते असे फुटतात ते चणे। झालेत चणे आपले भाजून झालेत। जास्त भाजले तर ते काळपट होतात मग, आणि मग सारण सुद्धा ते काळपट दिसतं। आता आपण हे थोडा वेळ थंड करत ठेवूया। आपले चणे थंड होईपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेऊया। यामध्ये मी हे 1.5 वळं घेतलंय खोबरं, सुकं खोबरं आहे। म्हणजे छान असं खरपूस करायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही, कारण सारण आपलं जास्त दिवस टिकतं। मग ते व्यवस्थित जिन्नस सर्व भाजून घेतले तर। सुका खोबऱ्याचा मागचा काळा भाग मी किसून घेतला किसणीवर, आणि हा पांढरा भाग आपल्याला किसता येतो। मग तर छान पांढरी शुभ्र असं खोबरं मिळतं मग आपल्याला, आणि पदार्थ पण छान दिसतो, मग काळपट तसा दिसत नाही। कलर चेंज झालाय खोबऱ्याचा, आता मस्त भाजलं गेलंय। आपलं पॅन गरम आहे, आता मी हे गॅस बंद करते। यात हे भाजलं जाणार आहे चांगलं। हे बघा छान असं खरपूस झालंय, लालसर असं, आणि अजून हे गरम आहे त्यामध्ये अजून भाजलं जाणार आहे ते। हे आता मी बाजूला ठेवते। हे थंड व्हायला हवं आपल्याला हे खोबरं। आता जोपर्यंत आपले चणे थंड होत आहेत आणि खोबरंही थंड होते, तोपर्यंत आपण बाकी हे भाजून घेऊया। या इथे मी खसखस घेतली। तुमचं सारण किती आहे त्याच्याप्रमाणे खसखस घ्यायची। मी या इथे 2 चमचे खसखस घेणार आहे भाजून। सारणाला मग छान चव येते त्या, ते दाताखाली खसखसचे दाणे येतात ना, ते मस्त वाटतात मध्ये। खसखस पण आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे, मस्त खरपूस। खसखस आपली चांगली भाजली गेली आहे, आता ही उडायला लागले दाणे त्याचे। आता आपण जे खोबरं भाजून घेतलं त्यातच हे काढून घेऊया। आता त्यावर तीळ आता हे मी घेतले, तिथे पूर्ण 1 वाटी घातली मी, 4 चमच्यापेक्षा जास्त आहे थोडी। तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे मस्त असे खरपूस। तीळ चांगले फुलले की आपले भाजले गेले समजायचे। आपले तीळ पण छान भाजले गेले। गॅस बारीक केला मी आता। हे पण आपण यामध्ये काढून घेऊया कढईत या। त्यानंतर मी या इथे थोडेसे काजू बारीक करून घेतले, जास्त मोठे नाही आहेत। आपण करंजी बनवताना दाणे जास्त मोठे आले किंवा टोकदार आले तर मग ते सारणामुळे ते पाती फाटते मग करंजीची, त्यामुळे मी ते बारीक तुकडे केले। आणि बारीक तुकडे केल्यामुळे सगळीकडे छान लागते। ते भाजून घ्यायचेत आपल्याला, थोडे तांबूस करायचे। थोडंसं लागलं तर तूप घालणार, जास्त तूप नाही घालणार आहे, अगदी नावाला। सुकच छान भाजलं आता, हे मस्त असे तांबूस झाले आता। काजू सुद्धा, काजू तुम्हाला जर बारीक नको असतील तर तुम्ही जर थोडे मोठे ठेवलात तरी चालेल, पण बारीक केल्यावर मग ते सारणात छान मिक्स होतात व्यवस्थित। झाले आपले हे बघा, लालसर छान झालेत खरपूस। तेही आपण आता काढून घेऊया याच्यात। त्यानंतर या चारोळी घालणार आहे मी थोडीशी। चारोळी सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला किती पाहिजे तेवढे तुम्ही घालू शकता। ती पण चांगली भाजून घ्यायची। अगदी नावाला तूप टाकलंय मी त्यामध्ये। ते पण छान असे भाजले गेले, ते पण आपण काढून घेऊया। सगळ्यात शेवटी मी मनुका भाजणार आहे। हा मनुक्यांचे पण मी 2 तुकडे करून घेतले तसे बारीक, मग ते छान वाटतात असे, सगळीकडे एकसारखे लागतात। आणि मग ते मस्त असे भाजून घ्यायचे तुपामध्ये आपल्याला। ते मस्त फुगलेत बघा। आता आपण हे मनुके सुद्धा काढून घेऊया यामध्ये। आपले सर्व पदार्थ आता भाजून झाले। हे बघा, आपलं खोबरं, तीळ, खसखस, मनुके, चारोळ्या आणि काजू हे सर्व छान असं मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला हे। आता हे थंड झालंय आपलं चांगलं। आता फक्त गूळ आणि वेलची मिक्स करायची राहिली, यात आपण बाजूला करून ठेवूया।
आता आपले हे चणे चांगले थंड झाले. हे मी आता जास्त घेणार आहे मिक्सरला, कारण आपल्याला पावडर करायची नाही आहे. हे आपले 2 वेळा लावून होणार आहे. मी एवढं घेतलंय मिक्सरला. आता हे एकदा फिरवायचं आणि लगेच बंद करायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, तर मग हे पावडर होईल त्याची. आपल्याला पावडर नाही याची, फक्त आपल्याला सालं काढायची आहे. आता तुम्ही बघू शकता, हे आपण जे चणे भाजले होते त्याची मी फक्त सालं काढली, पावडर केलेली नाही. आणि आता आपल्याला हे पाकडून घ्यायचे आणि फक्त दाणे ठेवायचे त्यातले. आपण हे चणे भाजून घेतलेले ते आता आपण मिक्सरला लावून त्याची सालं काढून घेतली. आणि आता आपण हे पाकडून घेतले. थोडेफार 1-2 चणे आहेत ते चालतील, त्याचा काही फरक नाही पडत. बाकी सगळे छान निघालीत सालं त्याची आणि आपले खरपूस चणे छान भाजले गेलेत. आता आपण हे चणे या मिक्सरमध्ये घालूया आणि याची पावडर करून घेऊया. 2 वेळा आपण मिक्सरला लावणार आहोत, कारण एकदाच होणार नाही आहे पावडर याची. आता हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेते मी. आपण जे अर्धा किलो चणे घेतलेले त्याचे मी ते भाजल्यानंतर त्याची सालं काढली. सालं काढून झाल्यानंतर आता हे मी त्याचं पीठ तयार केलं. हे एवढे 3.5 बाउल झाले याचं पीठ. हे मी आता या ताटामध्ये ओतून घेते. तर मग आपण ह्यामध्ये आता गूळ आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे, तरी पण अंदाजाने मी आता इथे हे 3.5 बाउल आहे, ते मी ते 2 वाट्या गूळ घेणार आहे. तर इथे मी फक्त 2 वाटी गूळ घेतले. ते आता बघणार आहे आधी मी मिक्स करून किती लागणार आपल्याला. ते थोडं गोड पण हवं ते, कारण खोबरं वगैरे घातलंय आपण त्यामध्ये. आता ह्यात मी 2 बाउल घातलेले ना, अजून अर्धा बाउल घालणार आहे गूळ. म्हणजे मी इथे आता 3.5 बाउलला 2.5 बाउल गूळ घातले. आता हे हाताने फोडत बसायचं नाही आहे आपल्याला. आता मी हे सर्व आता मिक्सरला मिक्स करणार आहे, त्यामुळे मग बारीक करायची गरज नाही. हे मिक्सरमध्ये बारीक होतं म्हणजे आपणच, म्हणून अगदी सुरीने बारीक करून घ्यायचं गूळ. मग ते जास्त त्रास होत नाही मग बारीक करायचं. आता मी मिक्सरला बारीक करून घेते. जास्त मोठे खडे असतील तर जरा बारीक करून घ्यायचं हाताने. हे बघा, असं मस्त असं मिक्सरला गूळ आणि चण्याचं पीठ करून घेतलेलं ते मिक्स झालं. हे बघा, जरा पण काहीच काही खडा नाही आहे गुळाचा, किंवा हाताने करायची गरज नाही, जरासुद्धा काहीही करायची गरज नाही. मगाशी आपण जे सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि तीळ आणि खसखस जे भाजून घेतले ना, ते आता आपले छान थंड झाले आणि मिक्सही सर्व छान करून घेतले आपण. त्यामध्ये आपण हे जे गूळ आणि चण्याचं पीठ आहे ते आता मिक्स करायचं आहे. यामध्ये गूळ छान पिवळा धमक असेल ना तर पीठ छान पिवळं दिसतं. आणि काळसर जर गूळ असेल ना तर पिठाचा कलर जरा असा काळपट येतो. त्यामुळे नेहमी शक्यतो पीठ गूळ पिवळंच घ्यायचं, त्यामुळे ते दिसायला पण छान दिसतं पीठ. आपण आता हे गूळ आणि पीठ सर्व मिक्स करून झालं आहे आपल्याला. त्यामध्ये आपण हे वेलची, जायफळ आणि थोडीशी सुंठ घेतलेली मी पावडर, ती आपण आता इथे मिक्स करूया ही सर्व. त्यामुळे सारणाला छान वास येईल. त्या व्यवस्थित सगळीकडे 4ही बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व आपलं त्या जिन्नस जे घातले मिक्स होतील. आणि हे सर्व छान भाजलं गेलं आहे, त्यामुळे ना महिनाभर सुद्धा टिकतं. अगदी लगेच सर्व करायला हवं असं नाही. जर तुमचं सारण राहिलं तर हे छान भाजलं आहे आपण सर्व, त्यामुळे खराब होण्याची शक्यता कमी, म्हणजे बरेच दिवस टिकतं. जर तुम्हाला जास्त दिवस जर टिकवायचं असेल ना तर तुम्ही फ्रीजमध्ये डब्यात घालून ठेवलं तरी चालेल राहिलं सारण. आणि तसंही महिनाभर तरी बाहेर राहतं चांगल्या प्रकारे. तर हे सारण मस्त तयार झालं आहे आपलं. दिसतंय पण छान, कलर पण मस्त आला. तुम्ही जर गूळ पिवळ्या कलरचं घेतलं ना तर सारणाला कलर छान येतो. आणि चणे ते छान खरपूस भाजायचे, जास्त काळे करायचे नाहीत. चवीला खूपच छान लागतं. आपण याच्यात गूळ घातलं ना तर गुळाची चव वेगळी येते. अशा प्रकारे आपलं हे सारण तयार झालं. आता आपण करंज्या करायला घेऊया. आता आपण करंजीचं पीठ मळायला घेऊया. या इथे मी एवढे 2 बाउल मैदा घेतला आहे. त्यात थोडं चिमूटभर मी मीठ घालणार आहे, तर पिठाला लागेल एवढं. त्यामुळे करंजीच्या पारीला चांगली चव येते. आता आपण यामध्ये मोहन घालायचे आपल्याला. तूप किंवा डालडा किंवा तेल, तुम्हाला जे आवडेल ते घालायचे. मी इथे तूप घालणार आहे. ते थोडं आपल्याला गरम करायचं आहे. तर मी गॅस चालू करते. मी गॅसवर एक कढई ठेवली, ते त्यामध्ये आपण हे तूप गरम करते. जरा तूप आपलं आता चांगलं तापलेलं आहे. आता या पिठामध्ये हे मोहन घालूया. घातल्यानंतर हे पिठामध्ये असं चर आवाज येतो, असं व्हायला हवं आहे. 2 बाउल पीठ घेतलेलं ना मी, त्यामध्ये आता 7 चमचे तुपाचं मोहन घातले. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ते आपल्याला. आता गरम आहे म्हणून मी चमच्याने करते, नंतर आपण हाताने मळणार आहोत. मोहन जर व्यवस्थित असेल आतमध्ये पिठामध्ये ना तर ते करंज्या खुसखुशीत होतात एकदम. खाताना अशा मऊ लागतात. अगदी पापुद्र्याचा कडक होत नाही मग करंजीचा, छान होतं. आता हे आपलं थंड झालं आहे. मी आता हाताने हे करते. आधी आपण जे तूप घालून घेतलं ते छान मिक्स करायचं आहे त्या पिठामध्ये.
सर्व ते गुठळ्या वगैरे असतील त्या सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जेव्हा लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. पूर्ण पिठाला आपण हे तूप आहे ते चोळून घ्यायचं आहे चांगलं. सगळीकडे एकसारखं असं लागायला हवं ते. तर मस्त असं एकसारखं सगळीकडे लागलंय छान आता. आणि असं नंतर असं दाबून बघायचं, याची मूठ वळायला हवी अशी चांगली. हे बघा छान असा गोळा तयार होतोय त्याचा. याचा अर्थ आपलं मोहन बरोबर आहे. यामध्ये अर्ध बाऊल, आपण जे बाऊल घेतलंय ना त्यातलं अर्ध बाऊल, 7 ते 8 चमचे मी घातलंय मोहन. हे असं दिसायला पाहिजे पीठ. आता मी थोडं पाणी घालून मळणार आहे. अगदी नावाला पाणी घालायचं, आता मऊ होईल अगदी ते. म्हणून तुपामुळे किंवा डालड्यामुळे तुम्ही जे काही घालाल त्यामुळे ते पीठ आधीच थोडंसं मऊसर झालेलं असतं ते. त्यामुळे पाणी जास्त लागत नाही याला. थोडं पाणी घेऊन करायचं. आता आपल्याला हे 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे झाकून. सेट होईल जरा ते चांगलं. आपले 10 मिनिटं झाली आहेत. आपण आपलं पीठ आता तयार झालंय. तर गोळे करायला घेऊया. आधी थोडं मळायचं आहे आपल्याला चांगलं ते. थोडं मी पाणी लावणार आहे याला. आपलं पीठ छान मळलं गेलंय चांगलं ते. आपल्याला करंज्या किती लहान मोठ्या हवे त्याप्रमाणे आपण गोळी करायची आहे ती. हे जरी प्लेन झालं नाही तरी याच्या करंज्या ना खुसखुशीत होतात. छान मळून घ्यायचं हातावर गोळे असे. मोहन घातल्यामुळे ना असं खुसखुशीत झालंय पीठ ते. चिकट नाही आहे. जर आपण गोळे करताना थोडे मळून घ्यायचं व्यवस्थित जरा पीठ, मग ते छान होतं. थोडंसं मैदा लावून आपण ते पातळ लाटायचे. पुरीसारखं जाड नाही. जेवढी पातळ होईल तेवढी पातळ लाटायची आपल्याला ती. जास्त जाड लाटली ना तर ती मग नरम पडते ना ती. आपण लाट्या जास्त करून ठेवायच्या नाहीये, नाही तर ते सुकतात. मग त्यासाठी लगेच करायचं आणि 4-5 झाले की लगेच भरायला घ्यायचे. बारीक एवढी आहे त्या प्रमाणात सारण भरायचं, नाही तर ते बाहेर येईल. आणि साईडला पाणी लावायचं. पाणी लावून झाल्यानंतर असं दाबायचं जरा, ते बाहेर पण येणार नाही. मग ते मी आता चिरण्याने करणार आहे. आकार द्यायचा आहे आणि जास्त जवळ कापायचं नाही, जरा थोडं लांबच कापायचं. आपली पहिली करंजी झाली तयारी. तुम्हाला किती लहान मोठ्या हव्या ते तुमच्या याच्यावर येतो. तर लहान हव्या असतील तर लहान करायच्या, मोठ्या हव्या असतील तर मोठ्या. मैदा लगेच सुकतो. आपण ते मोहन घातलंय त्याच्यामध्ये ना, ते जरा ड्राय होतो तो लगेच. असं साईडला जायला नाही पाहिजे करंजीच्या, ते फुटते नाही. तर ती छान दाबायची अशी हाताने. जास्तही भरायचं नाही सारण आणि कमीही भरायचं. जास्त भरलं तर ते बाहेर येतं, ते फुटते करंजी. कमी भरलं तर ते पोकळ होते एकदम. नुसतं मग ते मैदा फक्त खायला मिळतो. त्यामुळे असं मीडियम भरायचं. आणि खोबरं सुद्धा अगदी बारीक करायचं, नाही तर ते कधी कधी पापुद्र्याला लागून ते फुटते मग ती करंजी, खोबरं जर वरती असेल तर. अशा प्रकारे मी सर्व करंज्या आता करून घेतल्या. आता आपण तळूया या. मी आधी गॅस चालू करते. पण आपलं तूप तापलंय का बघूया. आधी सुरुवातीला आपण तेल चांगलं तापेपर्यंत गॅस मोठा करायचा. त्यानंतर आपण गॅस बारीक ठेवायचा आणि नंतर त्यावर तळायचं. चांगलं कडकडीत तापायला हवं पण तेल आधी, नाहीतर मग त्या वरून लालसर दिसतात आणि आतमध्ये मग कच्च्या राहतात त्या. आता आपण हे तळूया. तळायला जास्त वेळ लागत नाही त्यांना, लगेच तळल्या. आता बारीक गॅसवर तळायच्या, मग छान अशा खुसखुशीत होतात. आणि अशा मस्त असे त्याच्यावर असे ना बबल्स आलेत करंजीवर. याचा अर्थ ही करंजी आपली खुसखुशीत झाली. बबल्स वरूनच आपल्याला कळतं की खुसखुशीत झाली आहे करंजी आपली. बारीक गॅसवर तळायचं, म्हणजे छान असे राहतात. आणि म्हणतो मग त्या दुसऱ्या दिवशी मऊ पडतात. गरम गरम वाटतात आपल्याला की छान झाले आहेत म्हणून, पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी मऊ पडतात. मध्ये आपल्या आता ह्या झाल्या आहेत. आपण हे काढूया. तेल चांगलं नितळून घ्यायचं त्यातलं. आता तोपर्यंत आपण हे दुसरे सोडूया. गॅस आपला बारीकच आहे, लगेच लाल होतात त्या, म्हणून बारीक गॅसवर तळायचे आपल्याला. त्या खरपूसच करायचे, पांढऱ्या काढायच्या नाही आहेत आपल्याला, कारण आपलं सारण आतलं चण्याचं आहे ना, त्यामुळे ते लालसरच दिसणार. त्या रव्याच्या करंज्या असतात त्या थोड्याशा पांढरट दिसतात आणि ह्या करंज्या लालसरच दिसतात. एका साईडने चांगली खरपूस होऊ द्यायचं, जास्त पलटत राहायचं नाही. ते एका साईडने छान तांबूस झाले की मग दुसऱ्या बाजूने पलटायचे. झाली आता मस्त एक बाजू. आता आपण दुसरी बाजू शिकूया याची. या करंजीच्या आतलं सारण ना खूपच छान लागतं चवीला, असं मिठाईसारखं वगैरे. सर्व आपण छान खरपूस भाजून घेतलेले ना ते चणे. गुळ घातलं, गुळामुळे आणखी वेगळी चव येते त्याला. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. गुळच घालायला पाहिजे असं नाहीये, गुळामुळे जरा वेगळी चव लागते. साखरेमुळे पण छान होतात ते. थोडी सुंठ पावडर घालायची यामध्ये, कारण आपण हे
चण्याचं आहे सारण ना, त्यामुळे थोडी सुंठ पावडर घातली तर चांगलं. अगदी नावाला, जास्त नाही तर तिखट लागेल ते. परत आपलं सारण किती आहे त्या प्रमाणामध्ये असं घालायचं. थोडं सारण करायला त्रास होतो जरा, सगळं ते सालं वगैरे काढावी लागतात चण्याची, भरपूर भाजायला लागतात. पण ही चवीला इतकी सुंदर लागते ना, तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान लागते ती चवीला. अशा प्रकारे मी सर्व करंज्या तळून घेते. ते सर्व मी असं तळून घेते आता खरपूस अशा मस्त. आता आपल्या ह्या सर्व करंज्या तळून तयार झाल्या आहेत. आपण या लो गॅसवर केल्यामुळे छान अशा खरपूस आणि खुसखुशीत झाल्या आहेत, अगदी मस्त. तुम्ही या दिवाळीला या करंज्या नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागतात. या करंज्या कशा झाल्या त्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.